नमस्कार. या कवितेत प्रत्येक मुलीच्या भावना लपलेल्या आहेत. आईच्या गर्भातली कन्या छोटीशी कळी बोलण्याचा प्रयत्न करते. ती काय म्हणते बघूया. हाय आई, मी तुझ्या गर्भातली कळी बोलते. हाय आई, मी तुझ्या गर्भातली कळी बोलते. बाहेरच्या जगात येऊन मला सुंदर फूल व्हायचंय. दादासोबत भांडायला मला त्याची बहीण व्हायचंय. तो माझ्याशी कितीही भांडला तरी तो माझा बिस्किट आणि मला त्याची खारी व्हायचंय. बाहेर येऊन मला बाबासोबत खूप काही बोलायचंय. फुलपाखरासारखं उडून मला त्यांच्या खांद्यावर खेळायचंय. मला तुला खूप सुख, प्रेम, हसू द्यायचंय. या प्रेमाचा मला खूप आनंद घ्यायचाय. आई, बाहेर येऊन मला तुझ्या मदतीचा हात व्हायचंय. तुझ्याशी मनसोक्त गप्पा मारायला मला तुझी साथ व्हायचंय. मला तुझी कोमल सावली व्हायचंय आणि तुला माझी प्रेमळ माऊली व्हायचंय. बाबांची लाडकी मला कन्या व्हायचंय. तुझ्या साड्यांवरच्या रंगबिरंगी मला मन्या व्हायचंय. बाबांचं फुलपाखरू आणि तुझं प्रेमळ लेकरू व्हायचंय. बाबांच्या खिशातली मला पेन व्हायचंय. आई, तुझ्या पायातली मला चैन व्हायचंय. मुलगी वाईट आहे असं म्हणणाऱ्यासाठी मला रॉंग नाही व्हायचंय. मी मुलगी असून सुद्धा मला एकदम स्ट्रॉंग व्हायचंय. आई, माहीत आहे ग तुला की मी तुझ्या गर्भातली कळी आहे आणि बाहेर येऊन मला सुंदर फूल व्हायचंय. मात्र मी या जगात आल्यानंतर भीती तुला इतकीच की वाटेत माझ्या काटे यायचे. टेन्शन घेऊ नका आई बाबा, कारण तुम्ही माझं स्ट्रॉंग झाड आहात आणि मी तुमचं स्ट्रॉंग फूल आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात आडवे येतात काटे, हेच तर जगाचं रूल आहे. तुम्ही दोघे आहात माझे गॉड, यही मेरा सच. इतकं सुंदर जग दाखवलात म्हणून थँक्यू सो मच. इतकं सुंदर जग दाखवलात म्हणून थँक्यू सो मच. धन्यवाद.